नमस्ते. आज मी रवा टोस्ट बनवते आहे नाश्त्यासाठी. आता तुम्हाला दाखवते साहित्य पहिलं. इथे 1 कप रवा घेतला आहे, 1 कप दही घेतला आहे, आलं लसूणची पेस्ट थोडीशी घ्यायची. आता तुम्ही आलं लसूणची पेस्ट नाही घेतली ना तर आलं बारीक करून आणि लसूण बारीक करून घ्या. आता इथे एक छोटा कांदा घेतला आहे कापून बारीक एकदम, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 1 शिमला मिरची बारीक कापून घेतला आहे, 1 टोमॅटो घेतला आहे बारीक कापून, आणि आपल्याला ब्रेड घ्यायचे आहे, आणि इथे आपल्याला तूप घ्यायचं आहे, घी. आता इथे पहिला मी रवा घेते बाउलमध्ये, त्याच्यामध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट टाकते. म्हणजे कारण का माहिती आहे, मला चमचा पाहिजे आहे ना, म्हणून आधीच आलं लसूणची पेस्ट आधीच टाकली. आता इथे दही टाकते. सर्व दही घेतला बघा मी. आपलं दही आणि रवा मिक्स करून घेतला आहे, त्याच्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट पण टाकली आहे. आता हे आपल्याला आहे ना 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, कारण रवा फुलला पाहिजे ना, म्हणून मी आता 10 मिनटासाठी हा रवा ठेवते तसंच झाकून. आता इथे बघा 10 मिनटं झाली. आता आपण ह्याच्यामध्ये आहेत ना हे सर्व आपण जे भाज्या घेतल्या आहेत ना ते मिक्स करूया. टोमॅटो, कांदा, शिमला मिरची, कोथिंबीर, आणि आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपण याच्यामध्ये आहे ना 1 मिरची कापून टाकली बघा, थोडं तिखटपणासाठी. आता आपण 1 स्लाइस घ्यायची ब्रेडची, आणि त्याला आपलं हे मिश्रण लावायचं. सगळीकडे असं चोळून घ्यायचं, मस्त लावून घ्यायचं. आता इथे गॅस पेटवला आहे आणि पॅन ठेवला आहे बघा. गॅस एकदम बारीक केला आहे. आता त्याच्यामध्ये तूप टाकायचा. बघा पॅनला तूप लावलं आहे. आता आपण त्याच्यावरती हा भाग जो आहे ना आपण रव्याचं मिश्रण लावलं आहे ना ते आपण खाली ठेवायचं आहे. असं एका पॅनमध्ये 2च येणार आहे, ते 2 सर्व करून घ्यायचे. आता आपण वरती पण आहे ना थोडा तूप लावायचा, जास्त नाही लावायचा, थोडा लावायचा. कसं दिसतंय? मस्त एकदम. पण पॅनमध्ये 2च भाजायच्या, 3 राहत नाही. तर अशा प्रकारे आपली रेसिपी झाली ना. हा आता जरा खालचा भाग कलर यायला द्यायचा, चांगला भाजून घ्यायचा, आणि मग आपलं झालं. पण आता त्याच्यावरती मी आहे ना जरा पनीर मसाला टाकते. अजून एकदा फिरवायचं आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता रेसिपी आपली टोटली झालेली आहे, आणि एक नाही तर किती झालेत बघा रेसिपी. आणि मम्मी मला ह्याच्या अगोदर काय म्हणत होती माहिती आहे काय, की आपण आपले जे गेस्ट येतील ना त्यांना हे बनवून देऊया. पण मी तुम्हाला सांगतो, जेव्हा गेस्टला भूक लागते ना तेव्हा ते थांबत नाही. समजते मम्मी, म्हणजे भूक एवढी लागते ना की पटापट हवं असतं. आणि 1-2 कसं हे असे आपले नाश्त्याचे रेसिपी भरपूर आहेत माझ्याकडे, पण त्यांना कसा वेळ लागतो ना, वेळ लागणार, खूप वेळ लागणार, वेळ लागतो, आणि त्यांना सगळं साहित्य पण लागतो. बरोबर आहे. आता एवढ्या याच्यासाठी 1 शिमला मिरची लागला, 1 टोमॅटो, 1 कांदा, मग असं सगळं साहित्य कसं सर्व आणायला पण लागतो ना. ते देव आपण, पण हे बनायला 1 तास लागलाय ते.
एवढ्यात पोहे 4दा सर्व होतील, बरोबर. बरोबर ना? किंवा इतर जे नाश्त्याचे प्रकार आहेत ते 4दा बनतील याच्यात. आणि इथे त्यासोबतच बघा तुम्हाला मी काय दाखवतो. इकडे आम्ही काय केलं होतं, जे आपले केळीचं गड आहे ह्याला ना चुना लावला होता बघा. चुन्याचे दिसतात ते रेषा दिसतात आहेत, तर अर्धे खालून येल्लो झालेत बघा आणि वरतून ग्रीन झालेत. तर आम्ही तिसरा दिवस आहे कापल्यावर. झाडावर एकच केळं पिकलं होतं. एकच पिकलं होतं. आता आम्ही ऑलरेडी 3 खाल्लेले आहेत यातले. आणि याची चव बोलाल ना, 1 नंबर चव आहे, एकदम भारी. फोन आला. सॉस घेतोय ना खायला. आता इकडे सॉस घेतो. सॉस पण नाही, असंच आपण खाऊन बघूया, ठीक आहे? हा. तर कोणतं उचलूया? हा जरा शॉर्टवाला आणि हा उचलूया, ठीक आहे? आणि आता टेस्टिंग करूया, इकडेच करूया टेस्टिंग. पिझ्झा पिझ्झा खरं एकदम सुंदर आहे, एकदम छान. दही चटणी, दही तर त्याच्यामध्ये टाकलेलाच आहे आणि सर्व भाज्या आहेत. आता कशाबरोबर खायचं म्हटलं तर सॉस बरोबर नाही तर चटणी बरोबर. चीज टाकलाय काय? नाही, हे टाकला शुद्ध घी. मॅगी मसाला. मॅगी मसाला आणि घी मध्ये तुपामध्ये भाजली. हा एकदम सुंदर झालाय. मी तर सांगू, असं जर तुम्हाला नाश्त्याला दिला ना तर 3-4 का 2-3 खाल्ला ना तरी तुमचं पोट भरेल आणि एकदम सुंदर वाटतं, एकदम छान वाटतं, मस्त. तर इथे बघा आपल्याला परत एक अर्जंट बुकिंग आली आहे. आपण सांगितलं होतं ना तुम्हाला की 1 तारखेपासून आपले बुकिंग्स आहेत. तर जे आता महिना अखेर म्हणजे 28 फेब आणि 1 मार्च सिल्वर रूमसाठी परत आपल्याला बुकिंग आली आहे. तर ह्याच्यात हे पिशवी घे आणि या पिशवी झोले में क्या क्या डाल रहे हो? प्लेट, ग्लासेस, 4 ग्लासेस. कारण आपल्या मम्मी पाठी सिल्वर रूम, आता गोल्डन रूम हा नाही म्हणून सिल्वर रूम पण बुक होतात मी असे. हां, तर मी तुम्हाला अगोदर सांगतोय, असं समजू शकतो की ॲडव्हान्स बुकिंग नाही करू शकत, पण गोल्डन रूम मिळणं ना नंतर कठीण होणार, कारण गोल्डन रूम लगेच बुक होऊन जातात. तर इथे आपण बघा पाणीचे ग्लासेस आणि बॉटल्स हे सर्व आपण घेतोय, ओके. आणि आता आपण वरती कंडिशन दाखवूया. काजल, आपल्या बाजूचे काव्याचे काकी, ते सर्व हे सर्व वरती जाऊन त्यांनी प्रॉपरली क्लीन करून घेतलेलं आहे मम्मी, आणि बेड बीट सर्व लावून घेतलेलं आहे. आता बघा आत्ता म्हणजे उद्या सिल्वर रूमसाठी येतील आणि परवा गोल्डन रूमसाठी येतील, ओके. तर जाऊया आपण वरती, चला. तर बघा आपण आपल्या वरच्या टेरेसवर आलेलो आहे आणि इथे बघा सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. तर आज 28ला 4 माणसं येणार आहेत. तर 1, 2, 3, 4 समजा हे 4 ते वापरू शकतात. आणि उद्या परत 3 माणसं येणार आहेत. तर 1, 2 आणि आपली 1 चेअर तिकडे आहे, बरोबर. म्हणजे चेअर सर्व सफिशियंट आहे. लाईट्स बघा आता रात्रीचे किती वाजले? हां, अजून 2 खाली आहेत. आणि इथे सुद्धा 1 आहे बघा. हा बल्ब आपल्याला रिप्लेस करायला लागेल, जरा असा होतो बंद चालू होतोय. तर उजेड बघा किती छान वाटतोय आणि आपला ओपन टेरेस किती छान वाटतोय बघा. त्यासोबतच आपल्याला झुला आहे. हे बघा, हे सर्व आपल्याला पुंडीच्या खाली सर्व ठेवायचे आहेत, है ना. आणि ह्याला बघा एक सुंदर गुलाब आलेला आहे बघा. हे बघ दिसलं? ओके. तर ह्याच्या खाली सर्वांच्या खाली आपण 1-1 ठेवूया. आणि आता त्यासोबतच तुम्हाला मी सर्व जी अरेंजमेंट केलेली आहे. आता आपल्याकडे सिल्वर रूममध्ये येतात आहेत. तर काजल बघा सिल्वर रूममध्ये ऑलरेडी गेलेली आहे आणि इकडे ती सर्व बाहेर आलेली आहे. चला काय काय अरेंजमेंट केली आता जर आपण लाईट लावून दाखवूया. आता इकडे दोन्ही लाईट्स लावतो मी. आणि सिल्वर रूम बघा आपला किती सुंदर दिसतोय. तर 2 किती माणसं येणार आहे टोटल? 4 जण. तर एक माणूस इकडे झोपेल, दुसरा, तिसरा, ओके. आणि प्रॉपरली सर्व व्यवस्थित. आणि 4th दाखवू कुठे आपला? त्यात बघा ब्लँकेट, टॉवेल सर्व साबण व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि इथे आपली आपला 4th बेड आहे. ब्लँकेट, टॉवेल आणि उशी आणि सर्व. आणि आपल्याला फक्त आता हां इथे बघा त्यांना केटल दिलेला आहे, ठीक आहे. तर आय गेस आपण केटल काजल इथे ठेवलं तर त्यांचा हात नाही पोचणार ना, पण इकडून आपलं कनेक्शन नाही पोचत. मध्ये वापरताना घेतलं होतं तिकडे ना. हां, मग आपण ओके ते घेतील वरती हवं तर तिकडे, ठीक आहे. कॅरम बोर्ड समजेल की नाही पोचत. आणि त्यासोबत अजून एक करायचं आहे आपल्याला, डस्टबिन बॅग लावायची आहे, बरोबर. डस्टबिन बॅग. आणि तुम्ही जे कमेंटमध्ये ॲक्च्युली एवढे ब्लॉग्स बनले मी वरती दाखवलंच नाही. काजल एअर स्प्रे असतो ना आपला रूम फ्रेशनर, आपल्याकडे किती बॉटल्स आहेत? 2 आहेत, 2-3 आहेत ना. एक संपली. ते तुम्हाला सांगतो मी एवढं दाखवूच नाही शकलो, पण जेव्हा पण गेस्ट येतात ना त्याच्या अगोदरच मी पूर्ण रूममध्ये आपल्या ओपन टेरेसमध्ये आणि गोल्डन रूममध्ये सर्वीकडे एअर फ्रेशनर मारतो मी कालच ठेवली साईडला. हां, ह्याला पण आपल्याला डस्टबिन बॅग लावायला लागेल ना. ह्याला आहे ऑलरेडी आणि बाहेरच्या ह्याला पण आहे.
फक्त तर ह्याला एक इनसाइड जे दोघं आहेत म्हणजे इकडे आणि त्यासोबत इकडे बघा हे आपलं सिल्वर रूमचं आहे ना ते मी आणलं होतं ते आपल्याला परत आता बाथरूममध्ये ठेवायचं काजल. आता इकडे बघा आपल्या ते बसायचं ते काजलच्या ड्रेसला मॅचिंग झालं बघा. छोटा घ्या किंवा मोठा घ्या कोणताही घ्या बरोबर. ज्याच्यात कम्फर्टेबल वाटेल तुम्हाला तो. नाही तर आपण तो घेतला असता तर समजा जास्त हाईट झाली की छोटा वापरू शकतो तुम्ही. तर सिल्वर रूम पण आपला असा अपडेटेड आहे. तर इथे तुम्हाला दिसतंय का माहित नाही पण इकडे बघा आपण 4 बॉटल व्यवस्थित ठेवले आणि तुम्ही म्हणाला होतात की पाण्याचा मटका ठेवा आणि ते सर्व आपण थोड्या वेळाने नंतर सर्व करू. तर सिल्वर रूम 4 माणसांसाठी एकदम रेडी आहे. आता इथं मी फोटो पण काढतो म्हणजे कसं आपले जे बुकिंगच्या वेळी आपल्याला विचारतात की पिक आहे का कसं दिसतं आपलं सिल्वर रूम. तर सिल्वर रूम एकदम छान आहे. तुम्हाला अजून एक सांगायचं गोल्डनपेक्षा सिल्वर रूम जास्त कूल असतो बरोबर काजल. थंड असतो आणि तिकडे ओपन आहे ना टॅरेस आहे पूर्ण ऊन म्हणजे सगळं तिकडे येतं. हां तुम्हाला एक सांगायचं की जर तुम्हाला एकदम ओपन सर्व आवडत असेल ना एकदम ओपन तर गोल्डन रूम घ्यायचा आणि एकदम तुम्हाला प्रायव्हसी आवडत असेल पॅक आवडत असेल तर तुम्ही सिल्वर रूम घेऊ शकता. सिल्वर रूमला खूप जास्त प्रायव्हसी आहे. गोल्डन रूमला सर्व ओपननेस आहे. म्हणजे तुम्ही आता कोणत्या टाईपचे पर्सन आहे तुम्ही तसे बुक करा. आणि सिल्वर रूम जसं म्हणतो आपण सिल्वरच दिसतो. तुम्ही लाइटिंग्सने बघू शकता सिल्वरच दिसतो आणि जसं नेहमीप्रमाणे गोल्डन पण व्हाईट आणि ग्रे अशी म्हणजे मॅच वाली. चार्जेस परत सांगतो सिल्वर रूमचे 3 माणसांसाठी 1700 रुपये आणि तसंच गोल्डन रूम बघा गोल्डनला दिसणार चार्जेस 3 माणसांचे 2200 रुपये. या 2 रूममध्ये 500 रुपयाचा फरक आहे आणि जर तुम्ही AC घेता आहे तर तुमचे 3 माणसांचे 600 रुपये वाढतील. तर गोल्डन रूम पण बघा. आणि अजून एक डाऊट जे 3 मला गेस्टने विचारलं होतं मम्मी आणि काजलला पण सांगतो की सिल्वर रूम आणि गोल्डन रूम जर तुम्ही सेपरेटली बुक करता आहे तर टेरेस कॉमन असतो. सिल्वर रूमवाले सुद्धा टेरेस यूज करू शकतात. ठीक आहे असं नाही की फक्त गोल्डनवाल्यांना आहे आणि झुल्यावर पण बसू शकतात. हां आणि पण तुम्ही जर दोन्ही रूम बुक करता आहे सिल्वर आणि गोल्डन तर तुमचा तो प्रायव्हेट टेरेस होतो बरोबर. टेरेस प्रायव्हेट करायचं असेल तर दोन्ही रूम बुक करा. एक रूम बुक केला तर टेरेस कॉमनमध्ये जातो. झुला दोघांसाठी आहे सिल्वरवाल्यांसाठी पण गोल्डनवाल्यांसाठी. म्हणजे हे जे सोय आहे ना असं नाही की ही बेंच गोल्डनवाल्यांसाठी आहे किंवा ती समोरची बेंच गोल्डनवाल्यांसाठी असं नाही आहे. ती सर्वांसाठी आहे. तर तुम्ही असं समजून हे सर्व वापरा व्यवस्थित. तिथे बघा आता प्लेट कार्यक्रम चालू आहे. प्लेट नंबर 1 म्हणजे खाली घाण नाही होणार ना बरोबर. प्लेट नंबर 2 तिकडेच ठेवलेली आहे आपण. प्लेट नंबर 2 ओके. त्यानंतर प्लेट नंबर 3 नंतर प्लेट नंबर 4 बरोबर आहे मापाची. तू एक्स्ट्रा आणले का? हो. आता हे कुठे ठेवणार आहे मी तुम्हाला दाखवतो बघा. हां आता टोटल आपले किती माणसं होणार आहेत. पाठी 4 पुढे 3 7 माणसं होणार आहेत 1 तारखेला. हे बघा असं. आणि इकडे बघा हा आपला रूम फ्रेशनर आहे. 2nd बॉटल आहे आपली. ठीक आहे. 1 बॉटल संपली पण आहे. हां असं आपले आलेत की असं मारायचं आणि एकदम छान वाटतं. एकदम सुंदर एकदम सुगंध येतो आहे ना काजल. मस्त वाटलं ना. हां आता ते येतील ना त्याच्या अगोदरच मारायचं. ते यांना मी रूम दाखवायला येतो ना. आता जेव्हा पण तुम्ही येता ना किंवा तुम्ही बुकिंग कराल ना मी रूम दाखवायला मीच येतो वरती. तर तुम्ही तुमच्या पुढे असतो ना मी तर मी पटकन मारतो मग हे समजलीस. तर अशा प्रकारे सर्व झालेलं आहे. आता मी ह्या सर्व ह्याचा मी आता पिक काढणार आहे आणि म्हणजे फ्युचरमध्ये बुकिंग्स येतील त्यांना मग पिक फॉरवर्ड करू शकतो आपण. तर इकडे बघा आज परत ही डिलिव्हरी झालेली आहे. कोणतं प्रोडक्ट आहे ते तुम्हाला आता मी दाखवणारच आहे. त्यासोबतच आता बघा जे फर्स्ट गेस्ट होते ना त्यांच्या सर्व्हिसमध्ये आणि आताच्या सर्व्हिसमध्ये किती इम्प्रूव्हमेंट झालं आहे. पहिल्यावाल्यांना हे सर्व नाही मिळत. आता बघा काय आपण आता बघा उद्या सकाळी त्यांना चहा जर पाहिजे असेल बेड टी पाहिजे असेल उठल्या तर ते स्वतःहून बनवून पिऊ शकतात. का तर वरती गरम पाण्यासाठी केटल ठेवलेलं आहे. गरम पाणी बनवायचं ह्याच्यात टाकायचं. ठीक आहे. त्यानंतर आता जे प्रोडक्ट डिलिव्हरी झाले ते मी तुम्हाला दाखवतो. ते आहे आपलं चांगल्या ब्रँडचं मागवलं बघा. दोन्ही ब्रँड बघा तुम्ही. इकडे मी अमूल ब्रँडचं मागवलं आहे आणि इथे ताजमहलचं ब्रँडचं मागवलं आहे. म्हणजे हे दोन्ही मी प्राईसमध्ये कधीच कॉम्प्रोमाइज नाही केलं. असं नाही की ह्याच्याही कमीचे ऑप्शन होते मम्मी. तर मी बोललो नको क्वालिटी बघूया कारण उठल्या तर चांगलं काहीतरी मिळालं पाहिजे. तर इकडे अमूलचं आहे. आता हे काय आतमध्ये त्याचे कसे दिसतात ते मी तुम्हाला दाखवतो बघा. ओके तर इकडे बघा हे असे
अमूलचे डेअरी क्रीमर नाव लिहिलं आहे त्याचं, दिसतंय. तर हा एक पॅकेट. आता उद्या 4 माणसं येतात आहेत, तर मी इथे 4 देतोय बघा इकडे. हे बघा 1 2 दिसतंय का आता तिकडे? हे बघा 4 कप. तर 1 2 3 आणि मग मी ते ठेव 4, म्हणजे 4 कप दुधाचं जर व्यवस्था झाली, गरम पाणी टाकलं, ते टाकलं की आपलं झालं. आणि त्यासोबतच इकडे ताजमहलचे जे डिपिंग टी बॅग्स आहेत ते पण मी 4 प्रोव्हाइड करतोय. हे बघा 1 2 ह्याच्यातच टाकूया का? हां ठीक आहे. 1 आणि इथे बघा हे 2, इथे हे 3 आणि इथे हे 4. म्हणजे त्यांना जर चाय हवी असेल तर ते आता स्वतःहून बनवू शकतात. ह्याच्यात जर गरम पाणी टाकलं तर आपली ग्रीन टी ब्लॅक टी झाली, नॉर्मल टी. आणि त्याच्यात जर आपलं डेअरी क्रीमर म्हणजे मिल्क पावडर टाकली तर आपली सुरुवात तरी तुमच्या दिवसाची. आमची वाट बघायला तुम्हाला नको, तर ही सर्व्हिस आम्ही ॲड ऑन केलेली आहे. बाकी सर्व किती सॅचेस आहेत बघा. पण मी म्हणते तू चहा म्हणजे कॉफी झाली, म्हणजे चहा पावडर झाली, दूध झालं, साखर कुठे? हे ह्याच्यातच आहे ना, हे आहे ना, ह्याच्यातच साखर हा असते. हे गोड असतं थोडंसं आहे ना. आता ह्याच्यात पण आणि ह्याच्यात पण काय असतं माहितीये का, हे असतं स्टिविया असते किंवा नो शुगरवाला पण असतं. तर आता ते आपण एवढं सर्व डिफरन्शिएट आता नाही करू शकत की नो शुगरवाला पण आणायचं, शुगरवाला पण आणायचं. असे तर बॉक्सेस माझ्या इकडे असं व्हायचं की फायदा काय होणार आणि हे काय होणार. हे सर्व्हिस म्हणून मी सर्व ऍड केलेलं आहे. तरी हे एकदम असं आपले गेस्ट एकदम कसे चांगले माणसं येतात, चांगल्या ठिकाणातून येतात, आपले ओळखीचे आपले एवढ्या पूर्वीपासून आपल्याला बघतात सबस्क्रायबर. तर मी तुम्हाला पहिलेच प्रॉमिस केलं होतं, जसं मला आयडिया येत जाईल किंवा तुम्ही आयडिया देत जाल तसं इन्व्हेस्टमेंट ह्याच्यातच करत जाईल. आता हे बॉक्सेस बघा, हे 3च मला वाटतं 1000 रुपयाचे झाले असतील. हे तिन्ही मिळून ते पण मी तुमच्या सर्व्हिससाठी मी इथे ॲड ऑन केलेलं आहे. तर आता मी इकडे बघा हे आता मी वरती ठेवून येणार आहे आणि अशा प्रकारे इकडे आम्ही व्हिडिओ सुद्धा ॲड करतो. तर तुम्हालाही असं कसं वाटलं नक्की सांगा. आणि पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून खूप काही इम्प्रूव्हमेंट्स आपल्या टेरेस विलामध्ये किंवा होमस्टेमध्ये दिसेल. जसं आपण पाण्याची पण सोय जास्त बाटल्या आपण ठेवतो, नंतर काय ना काय आपण इम्प्रूव्हमेंट करू फ्युचरमध्ये, बघू जसं आपल्याला आयडिया येईल आणि काय इम्प्रूव्हमेंट आहे ते सर्व तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. इथे बघा आम्ही ही सर्व सर्व्हिस दिलीच आहे. पण मला एक सांगायचं, वरती जे आम्ही केटल ठेवले आहे त्याच्यामध्ये तुम्ही मॅगी, त्याच्यामध्ये तुम्ही काहीतरी वेगवेगळे रेसिपीज ट्राय करत बसू नका. त्या केटलमध्ये फक्त गरम पाणी करा. कारण मी युट्यूबवरती व्हिडिओ पण बघितले, केटलमध्ये चिकन बनवतात, म्हणजे एवढे एक्सपेरिमेंट करतात, किंवा केटलमध्ये मॅगी बनवतात. तुम्हाला कधी वाटली मॅगी बिगी बनवायला तर आम्हाला सांगा, आम्ही खालून बनवून देऊ. दूध गरम करायला वाटलं तर खालून गरम करून देऊ. ते केटल फक्त गरम पाण्यासाठीच वापरा. तुम्हाला गरम पाणी प्यायला वाटलं असेल कधीही, दिवसातून, रात्रीतून, अर्ली मॉर्निंग, मिड नाईट, कधीही, तर फक्त गरम पाण्यासाठी तो केटल वापरा. आणि गरम पाणी ह्याच्यात ओतून या टी बॅग्स असं हे करून आपली नॉर्मल टी झाली आणि त्याच्यात ही पावडर टाकली की आपली चहा रेडी झाली. आपली टेम्पररी चहा अर्ली मॉर्निंग तुम्हाला एकदम प्यायला वाटलं तर नंतर 9च्या नंतर मग तुम्हाला जेव्हा पण तुम्हाला चहा वाटेल तेव्हा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू. तर हे सर्व्हिस पण तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ब्लॉगला आणि व्हिडिओला आणि रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. बाय बाय.